नमस्कार, भावारी ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. जर तुम्हाला ITI करायचं असेल तर कोणते डॉक्युमेंट रेडी करा. तुम्ही आतापासूनच सुरुवात करा ते तुम्हाला सांगतो. तर पहिली लिस्ट बघूया SC-ST वाल्यांसाठी आहे. तुम्हाला जातीचं प्रमाणपत्र गरजेचं आहे, म्हणजे काढलंच पाहिजे तुम्हाला, ते पाहिजेच. आणि त्याच्यानंतर जो SC, VJNT यांच्यासाठी तुम्ही इथं बघू शकता की त्यांचं जातीचं प्रमाणपत्र पाहिजे, नॉन क्रिमिनल पाहिजे त्यांना. आणि तर भटक्या जमातीसाठी सुद्धा तुम्हाला नॉन क्रिमिनल लागेल आणि ते जातीचं प्रमाणपत्र लागेल. खुल्या प्रवर्गासाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागातर्फे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी जर असतील तर त्या 61 व 62 देण्यात आले आहे, ते तुम्हाला दाखवतो. आणि नॉन क्रिमिनल लागेल. तर मग त्याच प्रकारे दुसरी गोष्टी लागतील. आधार कार्ड लागेल, भारतीय प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्वाचे प्रमाणपत्र, डोमासाईल लागेल, SSC लागेल आणि अलीकडच्या शाळा सोडल्याचा दाखला LC लागेल. तर तुम्हाला ही सगळी प्रमाणपत्र सादर करायचे आहेत आणि रेडी करून ठेवा. तुम्ही जे असतील ते प्रमाणपत्र पटापट रेडी करा, आता लवकरच चालू होऊन जाईल. आणि आधार कार्ड, सर्व मुद्रांसाठी आधार कार्ड लागेल, रेशन कार्ड लागेल, डोमासाईल लागेल, पालकांचा उत्पन्नाचा दाखला लागेल, जातीचं प्रमाणपत्र लागेल आणि EWS लागेल जर तुम्ही खुला प्रवर्गात ओपनवाल्यांसाठी. आणि आता तुम्हाला हे दिलेले आहे अपंगत्वाचे प्रमाणपत्र जर असेल ते लागेल. अजून लिस्ट लागली नाही, हा व्हिडिओ शूट करतोय तोपर्यंत अजून त्यांनी काय सांगितलं नाही. परंतु तुम्ही आता जर ITI करणार असेल 10वी नंतर 2023चं हे जर तुम्ही करणार असेल तर तुम्ही सगळी कागदपत्र रेडी करायला सुरुवात करून द्या. धन्यवाद.